विद्यार्थी मित्रांनो सुप्रभात. मागच्या वेळेला आपल्या ठरल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा आपण एकमेकांना भेटणार आहे सकाळच्या वेळीस तेव्हा आपण काय म्हणायचंय? सुप्रभात. बरोबर. आता सुद्धा मी आज तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन आली. कुठली गोष्ट आहे माहिती आहे? सिंहाची आणि उंदराची गोष्ट. सिंह म्हणजे लायन, उंदीर म्हणजे माऊस. आपण या सगळ्या प्राण्यांची पक्ष्यांची ओळख या नंतरच्या पाठामध्ये करूनच घेणार आहे, पण तोपर्यंत मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगते. एका जंगलात ना एक सिंह छान झोपलेला असतो, गाढ झोपलेला असतो. त्याच्या आजूबाजूला छोटे छोटे उंदीर खेळत असतात. खेळता खेळता काय होतं, त्यातला एक उंदीर चुकून सिंहाच्या अंगावर जाऊन पडतो. त्याला कळतच नाही, तो म्हणतो वा किती छान मऊ मऊ गादी आहे, आणि ते तिथे खेळायला लागतात. त्यांच्या खेळण्याने त्या सिंहाची झोप मोड होते. मग सिंह काय करतो, तो एका उंदराला पटकन त्याच्या पंजात पकडतो आणि त्याला सांगतो, तू माझी झोप मोडलीस ना, थांब मी आता तुला खाऊनच टाकतो. तो इटुकला पिटुकला उंदीर खूप घाबरतो आणि तो सिंहाला म्हणतो, सिंह दादा मला माफ करा, मी पुढच्या वेळेला तुमच्या नक्की उपयोगी पडेल, पण आता मला सोडून द्या. मग सिंहाला पण त्याची दया येते, सिंह त्या उंदराला सोडून देतो. असेच काही दिवस जातात आणि मग त्या जंगलात एक पारधी येतो. पारधी म्हणजे कोण माहितीये का? हंटर, जो प्राण्यांना पकडतो आणि पिंजऱ्यात केज मध्ये ठेवतो तो हंटर. तो येतो सिंहाला पकडायला. झोपलेल्या सिंहाला बघून तो त्याच्यावरती जाळ टाकून देतो. इकडे सिंहाला कळतं, सिंह खूप जोर जोरात ओरडायला लागतो, वाचवा वाचवा कोणीतरी वाचवा. तर तो एक उंदीर ते ऐकतो आणि त्याला कळतं की आता सिंहाला आपल्या मदतीची गरज आहे. तो पटापटा त्याच्या मित्रांना बोलवतो आणि ते सगळे उंदीर मिळून त्यांचे दात टोकदार असतात. त्या दातांनी ते जाळं कुरतडून टाकतात आणि सिंहाला मोकळं करतात. अशा रीतीने त्या एवढ्याशा उंदराने सुद्धा सिंहाला मदत केली. आपण या गोष्टीतून काय शिकलो? एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. म्हणजे आपल्या प्राणी मात्रांमध्ये सगळ्यांमध्ये आपण जर एकमेकांना मदत केली तर सगळ्यांचं आयुष्य कसं जाईल? आनंदी होईल. आता ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडली असेल. त्याच गोष्टीसारख्या अनेक गोष्टी घेऊन मी तुमच्यासमोर येत राहणार आहे. आता आपण अजून एक छोटासा पाठ शिकणार आहोत. त्यामध्ये आपण काय शिकणार आहोत माहिती आहे? वेगवेगळे आकार. मुलांनो आपल्या आजूबाजूला जर तुम्ही सहज नजर टाकली तर तुम्हाला खूप सारे आकार दिसतील. आत्ता तुम्ही जिथे बसला आहात तिथे त्या टेबलवरती जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खूप आकार दिसतील. टेबलाचा आकार बघा कसा आहे, नंतर तुमच्यासमोर जो कम्प्युटर आहे लॅपटॉप आहे त्याचा आकार कसा आहे. या सगळ्या आकारांचा अभ्यास आपण या छोट्याशा स्लाईडमध्ये करणार आहे. या स्लाईडमध्ये तुम्ही चौरस, त्रिकोण, पंचकोण, वर्तुळाकार असे वेगवेगळे आकार शिकणार आहे. तर आपण ही आता पुढची स्लाईड या ठिकाणी बघूया, ठीक आहे? मुलांनो आता तुम्हाला या स्लाईडमध्ये वेगवेगळे आकार दिसतील, हां? तर ते आकार आपण आता शिकूया. सगळ्यात पहिला आकार जो दिसतोय तुम्हाला या ठिकाणी तो आहे त्रिकोण, बरोबर? मग त्रिकोणाचा आकार कशा कशाचा असतो? तुम्ही जे सँडविच खाता, नंतर पिझ्झा, त्याचा आकार कसा असतो? त्रिकोणी असतो. असे सगळे एक एक आकार तुम्ही सुद्धा शोधून काढायचे. हा आहे त्रिकोण. चौरस. चौरस. घरातली जी फरशी असते ना ती या चौरस आकाराची असते. एकदा तुम्ही हे सगळं पुन्हा एकदा बघा आणि चेक करा की आपल्या आजूबाजूला कुठले कुठले आकार आपल्याला दिसतात. हा आहे चौरस, ज्याच्या चारही बाजू सारख्या असतात. आयत. आयत. आयताकृती म्हणजे काय? तुम्ही म्हणतात त्याला रेक्टँगल. तुमच्या समोरचा लॅपटॉप किंवा टी व्ही घरातला हा बऱ्याचदा आयताकृती असतो. वर्तुळ. वर्तुळ. वर्तुळ आकाराच्या कितीतरी गोष्टी तुम्हाला आजूबाजूला दिसतील. आपल्या घरातल्या डब्याचं झाकण ते वर्तुळाकार असतं. आईची बांगडी ती सुद्धा कशी असते? वर्तुळाकार. हा आकार कुठला आहे? वर्तुळ. लंबगोल. लंबगोल. तुम्ही एक बघितलं असेल अंड, ते कसं असतं? लंबगोल. पंचकोन. पंचकोन. बऱ्याचदा तुम्ही चित्रांमध्ये जर राजाच्या डोक्यावरचा किंवा राणीच्या डोक्यावरचा क्राऊन मुकुट बघितला तर तो या आकाराचा दिसतो. षटकोन. षटकोन. षटकोन कुठे कुठे सापडतो माहितीये? जे जाळ्या असतात ना नेट, त्याच्यामध्ये हा षटकोन सापडतो. आणि मधमाशांचं पोळं, हनी हाईव्ह ज्याला म्हणतात, बी हाईव्ह, त्याच्यामध्ये सुद्धा हे षटकोन तुम्हाला सापडतील. आणि आपल्या घरात आपण वापरतो ते पेन्सिल असते ना, त्या पेन्सिलीचा जो मागचा पृष्ठभाग आहे तो एकदा बघा तुम्ही, तो सुद्धा षटकोनाच्या आकाराचा तुम्हाला दिसेल. षटकोनाला किती बाजू असतात? सहा. चांदणी. चांदणी.
चांदणी तर आपल्या सगळ्यांची आवडती आहे. चांदणी कुठे दिसते आपल्याला सगळ्यांना? बरोबर, आकाशात. तर चांदणी तुम्ही सगळेजण काढतात, आणि जेव्हा तुम्ही काहीतरी छान काम करतात, व्हेरी गुड होमवर्क करतात, तेव्हा तुम्हाला स्टार्स मिळतात. बरोबर, 1, 2, 3, 4, 5. मग आता तुम्ही पण सगळ्यांनी हे सगळे आकार काय करायचे, लक्षात ठेवायचे आणि पाठ करायचे. म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांना किती स्टार देणार आहे? 5 स्टार देणार आहे. तोपर्यंत सगळ्यांनी घरात राहा आणि घरामध्ये हा वेगवेगळ्या आकारांचा अभ्यास करा. तर हे सगळे आकार तुम्ही आता शिकलात. बरोबर, आता तुम्ही काय करायचंय, घरात असताना तुमच्या घरामध्ये आजूबाजूला तुम्हाला कुठले कुठले वेगवेगळ्या पद्धतीचे आकार दिसत आहेत त्याचा अभ्यास करायचा. जे ज्या वस्तू तुमच्या डोळ्यासमोर येतील त्या वस्तूंचा आकार कुठला आहे हे तुम्ही तुमच्या आईबाबांना सांगायचं. झाला तुमचा आकाराचा अभ्यास, आणि या नंतरचा अभ्यास काय असेल ते सिक्रेट आहे. मी तुम्हाला परत भेटणार आहे, तोपर्यंत तुम्ही मराठीच्या पिरियडची वाट बघत राहा. बाय.